कारवार प्लस कोकणी न्यूज चॅनलाच्या वीक्षकांक नमस्कार. खबरो सांगता विष्णू कोळगेकर. कारवारच्या चित्ताकुला नरसिंहसिट्टा देवबाग श्री नरसिंह देवालो वार्षिक जत्रोत्सव शनिवार 11 जानेवारी 2025. कारवार तालुक्याच्या चित्ताकुला ग्रामपंचायत व्याप्तीच्या नरसिंहसिट्टा देवबाग प्रसिद्ध अशी श्री नरसिंह देवाली वार्षिक जत्रा शनिवार 11 नोव्हेंबरापासून सकाळी 9 वाजता श्रीची नरसिंहमूर्ती परिवारासहित चित्ताकुलाच्या श्री महामाया देवळात वचून श्रीसह कुरुमगड द्वीपाचेर वर्ष पद्धतीप्रमाणे वयतली. थंय श्रीची पूजा आरती नैवेद्य श्री खापऱ्या देवाक मर्याद दिवन परत सांजेर नरसिंहसिट्टा देवबाग हिंगा जात्रा जातली. या वार्षिक उत्सवा निमित्तान मनोरंजनाच्या कार्यक्रमात रात्री 11 वाजता देवस्थानाच्या आवारात श्री विठ्ठल रुक्माई तरुण नाट्य मंडळी अंबिक समाज अंबीवाडा अस्नोटी हेमी सादर करतले. संतोष नाईक अवड साहेब बरयले, श्री नागेंद्र अंचेकर हेमी बसयले. रात्री 11 वाजता चंचले अर्थात अबले सेडू या कन्नड नाटकाचो प्रयोग सादर करतले. आयतवार 12 जानेवारी 2025 सकाळी 8 ते 1 वाजेपर्यंत श्रीक अभिषेक तुळाभार फळफळावळीचो लिलाव तसेच सांजेर 3 वाजता परत लिलाव आणि नंतर दहीकऱ्याचो कार्यक्रम जातलो. या कार्यक्रमाक भक्तां हजर रावन श्रीच्या या उत्सवाचो लाभ घेवचो अशें श्री नरसिंह सेवा समिती अंबिक समाज नरसिंहसिट्टा देवबाग सदाशिवगड हेमी भक्तांक कळयला. कारवार हार्डवेअर अँड सॅनिटरी आता हुबळीच्या किमतीत घरात लागचे सगळे तऱ्हेचे फर्निचर मेळचे एकमेव ठिकाण कारवार हार्डवेअर अँड सॅनिटरी. घरात लागचे फर्निचर ऑर्डरी प्रमाणे कर्ज मेळटले. टीव्ही स्टँड, किचन, बेड आणि इतर शिवाय प्लंबिंग आयटम, सॅनिटरी, हार्डवेअर, डोर, प्लायवूड, लॅमिनेट, वॉटर टँक तसेच सोलार वॉटर फिल्टरची व्यवस्था असा. किमतीच्या बाबतीत हुबळी वयची गरज ना. त्याच किमतीत कारवारात मेळचे ठिकाण कारवार हार्डवेअर अँड सॅनिटरी अपोजिट सुजुकी शोरूम रायकर मेनर कायकिनी रोड कारवार. संपर्क नंबर 9082431025. कारवारच्या अस्नोटीत घराच्या भागात वॉटरपंप शेडात मावंडळ. कारवारच्या अस्नोटीत कुशाली एम नाईक हेमगेल्या भागात सुमार 7.5 फूट लांबीचो मावंडळ रान खात्याच्या सहकार्यान प्राणी मित्र सुभाष रायकर सुंकेरी हेम येवन धन रान खात्याच्या ताब्यात दिलो. हो मावंडळ वॉटरपंप दवरिल्ल्या शेडात आशिल्लो. हो मावंडळ पळयल्यान पहिले दुर्लक्ष केले कारण या घरा बाजून अस्नोटीचो 2 व्हीलर मेकॅनिक साई ऑटोचो मालक साईनाथ कोठारकर हो वास्तव्याक रावता. तेणी दुचाकी वाहनाचे टायर हाण दवरले उरतले असो अंदाज करून फडपूस केली. काही वेळान या मावंडळाली शेपडी या शेडांतल्यान भायर पळयल्ल्यान मावंडळ म्हूण खात्री जातरेत ही खबर रान खात्याच्या अधिकाऱ्याक कळयली. घटनास्थळार रान खात्याचे अधिकारी येवन प्राणी मित्र सुभाष रेवणकर सुंकेरी हेमकां आपोवन सुभाष हेमी त्या मावंडळाक व्यवस्थित धरून रान खात्याच्या ताब्यात दिले. सध्या गावात अशेच रानटी जनावरां प्राणी लोक वास्तव्याक आशिल्ल्या भागात येऊ लागलात. हेजेन गावात भय पातळला म्हण आपापल्या घराचो परिसर स्वच्छ दवन देखरेख दवरची ही खूप गरज असा. किलो 7 फूट 7.5 फूट 8 7.5 फूट अस्नोटी बाजार. जगलबेट आदर्श सहकारी संघाच्या अध्यक्ष उपाध्यक्ष पदाची निवडणूक अकस्मात रद्द. कारवार तालुका जगलबेट हिंगा आदर्श सहकारी संघाच्या अध्यक्ष आणि उपाध्यक्ष पदाच्या निवडणुकीत मतलबी शक्तीचे राजकारण पळवूक मेळ्ळे. शुक्रवाराक निवडणूक आशिल्ली जाल्यार निवडणूक अधिकारी प्रदीप सागर हेमी 1 तास वेळ करून येवन राजकीय दबावाक बळी पडन सहकार कायद्याचे उल्लंघन करत ही निवडणूक पुढे ढकलिल्ल्यान तणावाचे वातावरण झाले. गेल्ल्या संचालक पदाच्या निवडणुकीत बेकायदेशीर मतदान केल्याचे आरोप करून विरोधकांन धारवाड उच्च न्यायालयाच्या खंडपीठात याचिका दाखल केली. त्या संदर्भात लेखी निवेदन निवडणूक अधिकाऱ्याक आज दिले. निवडणूक असून बी संघाचे मुख्य कार्यनिर्वाहक अधिकारी हे कार्यालयात गैरहजर आशिल्ल्यान ही निवडणूक रद्द करची अशी मागणी एक पॅनलान केली. जाल्यार
न्यायालयाचो खिंचो स्थगीत आदेश न असताना फक्त याचिका दाखल केल्याबद्दल निवेदन ग्राह्य धरून निवडणूक अधिकाऱ्यान प्रदीप सागर हेमी निवडणूक रद्द केल्ल्यान थंय गोंधळाचे वातावरण जाले। तेजेन पोलिसांक मध्यस्थी करची पडली। आपल्याक बस वेळाचेर मेळना म्हूण वेळ जालो। संघाचे मुख्य कार्यनिर्वाहक अधिकारी हजर ना म्हूण निवडणूक रद्द करचे कारण दिवन विरोधी पॅनलान दिल्ले निवेदन स्वीकारून अध्यक्ष उपाध्यक्ष पदाची निवडणूक रद्द केला। कर्नाटक सहकारी कायद्यानुसार निवडणूक अधिकाऱ्याक निवडणूक घेवचे अधिकार आसात, थंय मुख्य कार्यनिर्वाहकाची गरज ना। तेमी घेतलो निर्णय सहकार कायद्या विरोधात आसा, तेमचेर योग्य कारवाई करची मागणी संघाचे संचालक सदानंद मडिवाळ, चंद्रकांत चौधरी, मारुती हणबर, मारुती तांबे, मारुती गावडे, चंद्रभागा कोट्टेकर, निंगप्पा कुंभार आणि जितेंद्र कदम हेमी केली। ಕಾಯ್ದೆ ಹೆಂಗೈತಿ ಹಂಗ ಕಾಯ್ದೆ ಪ್ರಮಾಣ ಮಾಡ್ರಿ ಏನ್ ಮಾಡೋದಿದ್ರು ಕಾಯ್ದೆ ಬಿಟ್ಟು ಮಾಡಕ್ ಹೋಗ್ಬೇಡ್ರಿ ನೀವು ಕೋರ್ಟಿಂದ ಬಂದಿದ್ರು ಕೋರ್ಟಿಂದ ಆರ್ಡರ್ ಕೊಡ್ರಿ ಹೈಯರ್ ಆಫೀಸರ್ ಇಂದ ಬಂದ್ರೆ ಹೈಯರ್ ಆಫೀಸರ್ ಕಾಪಿ ಕೊಡ್ರಿ ಮುಂದಿನ ನೋಡ್ಕೋತೇವೆ ನಾವು ಅವೆಲ್ಲ ಬಿಟ್ಟು ಯಾರು ಪ್ರೆಷರ್ ರಿಲೀಸ್ ಮಾಡಾಕತ್ತೀರಿ ನೀವು ಏನಂತ ಬಂದಿರಿ ನೀವು ಇಲ್ಲಿ ನೀವು ನಿಮ್ಮ ಮನಸ್ಸಿಗೆ ಬಂದು ಬರ್ಕೊಂಡ್ರೆ ನಾವು ಹೇಳೋದು ಬರೆಗಿಂತ ನಿಮ್ಮ ಮನಸ್ಸಿಗೆ ಬಂದು ಕೋರ್ಟ್ ಇಂದು ಸ್ಟೇ ಆರ್ಡರ್ ಇಲ್ಲ ಅಂದ್ರೆ ಚುನಾವಣೆ ಇವತ್ತೇ ಆಗಬೇಕು, ನಾವು ಇದರಿಂದ ಹೋಗೋದಿಲ್ಲ, ಕಾರ್ಯದರ್ಶಿ ಬರ್ತಾ ಇದ್ದಾರೆ ಒಂದೇ ಮಾತು, ಸ್ಟೇ ಇದ್ರೆ ಮಾತ್ರ ಇಲ್ಲಿಂದ ನಾವು ಹೋಗೋದು। ನೀವು ಬರೀರಿ ಇದ್ ಮಾಡ್ರಿ, ನೀವು ಬೇಕಾದ್ ಮಾಡ್ರಿ, ನೀವು ಪ್ರಕಟಣೆ ಹಚ್ಚಿರಿ, ನಾವು ಪ್ರಕಟಣೆ ಓದೋಕ್ಕೂ ಅಲ್ಲಿ ಹೋಗೋದಿಲ್ಲ। ಗೊತ್ತಾಗಿದೆ ನಮಗೆಲ್ಲ ಇಲ್ಲೇ ರೀಸನ್ ಗೊತ್ತಾಗಿದೆ ಏನಂತ ಹೇಳಿ, ಯಾವುದೋ ಒಂದು ಆಧಾರ ಇಲ್ಲ ನಿಮ್ಮ ಹತ್ರ, ಯಾವುದೋ ಒಂದು ಆಧಾರ ಇಲ್ಲ, ನಿಮ್ಮ ಹೈಯರ್ ಆಫೀಸರ್ದು ಯಾವುದು ನಿಮ್ಗೆ ಇದಿಲ್ಲ, ಹೈಯರ್ ಆಫೀಸರ್ ಮೀಡಿಯಾದವರು ತಗೊಂಡು ಮಾತಾಡ್ರಿ ಅಂತ ಹೇಳ್ತಾರೆ। ನಿಮ್ಮ ಹತ್ರ ಯಾವ ಆಧಾರ ಇದೆ ಹೇಳ್ರಿ, ಕೋರ್ಟ್ನಿಂದ ಸ್ಟೇ ಇಲ್ಲ, ಹೈಯರ್ ಆಫೀಸರ್ ಏನಿಲ್ಲ, ನಮ್ಮಿಂದ ಯಾರು ಇದಿಲ್ಲ, ಎಲ್ರು ನಿಮ್ಗೆ ಮುಂದೂಡ್ರಿ ಅಂತ ಹೇಳಿ ನಾವು ಯಾರು ಅರ್ಜಿ ಬರೆದು ಕೊಟ್ಟಿಲ್ಲ, ಸುಮ್ನೆ ನೀವು ಯಾರೋ ಹೇಳಿದ ಮಾತು ಕೇಳಿ ನೀವು ಇದನ್ನ ಮಾಡ್ತಾ ಇದ್ದೀರಲ್ಲ, ಅದಕ್ಕಾಗಿ ನಾವು ಅಂತೂ ಇಲ್ಲಿಂದ ಹೋಗುದಿಲ್ಲ, ನಾವು ಚುನಾವಣೆ ಇವತ್ತೇ ಆಗ್ಬೇಕು। नरसिंह मार्केट कारवार तुमका गरज आशिल्ल्या देव कार्याक आणि मंगल कार्याक, लग्न, मुंज, पूजा, अर्चा, होम, हवन, गृहप्रवेश अशा शुभ कार्याक लागची केळी पानां, केळी, होमाकडी, तुळशी, तांब्या पितलेची देवकृत्याची आयदनां, शंख, रुद्राक्ष पूजेचे कपडे, आंब्या पानां, तोरण, बाशिंग, गाईचे शुद्ध दूध, गोमूत्र, कडधान्य असे सगळे तरेची सामुग्री मेळचे एकमेव दुकान म्हणल्यार नरसिंह मार्केट कारवार। 87 वर्सांच्या ग्राहकाल्या विश्वासाचे ठिकाण नरसिंह मार्केट कारवार। तुमगेर गरजेप्रमाणे वस्तू कारवारच्या खिंच्या भागाभागात घराकडे पावोवची व्यवस्था आशिल्ले आमगेले नरसिंह मार्केट कारवार। एक वेळ अवश्य भेट द्या आणि खात्री करून घ्या। नरसिंह मार्केट, रायकर मेनर, कायकिनी रोड, कारवार। कारवारच्या सदाशिवगड व्याप्तीत अमूल दुधाचे एकच डिस्ट्रीब्युटर अमूल पार्लर, साक्षी एंटरप्राइजेस, सदाशिवगड। अमूल दूध होलसेल किमतीत विक्रीचे हॉटेल, लग्न, मुंज, वाढदिवस अशा प्रत्येक समारंभात किंवा इतर कार्यक्रमात अमूल दूध, दही, बटर मिल्क, फुल क्रीम मिल्क, पनीर, अमूल दुधाचे चीज, ताक, दही, तूप, रसगुल्ला, गुलाबजाम, इलायची, मिल्कशेक, बदाम, केशर यासारखे अमूल कंपनीचे हर एक चीज मिळचे आणि ऑर्डरी प्रमाणे आईस्क्रीम मिळचे ठिकाण अमूल पार्लर, साक्षी एंटरप्राइजेस, अपोजिट दुर्गा बँक, सदाशिवगड। अधिक माहितीसाठी 8277531311 या नंबराचे संपर्क साधचो। कारवार अरबी समुद्र आणि काळी नदीचं संगमस्थान, निसर्ग सौंदर्यात नटिल्या चित्ताकुला सदाशिवगडावर शैक्षणिक प्रगतीच्या आकर्षणाचं केंद्रबिंदू अमृता विद्यालय। विद्यार्थ्यालय भविष्य घडवचे विद्यास्थान अमृता विद्यालय। एफिलिएटेड टू CBSE, एफिलिएशन नंबर 830173। ऍडमिशन सुरू असा। नर्सरी, प्री केजी, LKG, UKG आणि पहिली ते 9वी पर्यंतच्या वर्गात प्रवेश सुरू। प्रवेश अर्ज शाळेच्या कार्यालयीन वेळा सकाळी 10 ते दनपारा 1 पर्यंत मिळू शकतले। विद्यार्थ्यालय भविष्य घडवूक सुशिक्षित संस्काराचे शिक्षक वर्ग, सुशोभित वर्ग आणि कॅरिडोर, कॉम्प्युटर लॅब, सायन्स लॅब, चित्रकला क्लास, डान्स क्लास, खेळा मैदान, 24 तास सुरक्षा रक्षक अशा विविध तऱ्हेच्या सुविधा असलेले अमृता विद्यालय, चित्ताकुला, सदाशिवगड, कारवार। अधिक माहितीसाठी संपर्क 08382266598, मोबाईल नंबर 9480789670। इतल्यान कारवार प्लस कोंकणी बातमीपत्र हिंगा सोंपता। व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करच्याक विसरू नाकात।
कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनलचे पुराय अपडेट मिळण्यासाठी कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करा. धन्यवाद.